नमस्कार खवय्यांनो, राजगुरू रेसिपी मध्ये आज आपण दिवाळी फराळ म्हणून पातळ पोह्याचा चिवडा करणार आहोत। पातळ पोह्याचा चिवडा करण्यासाठी लागणारे साहित्य: अर्धा किलो पातळ पोहे आपण उन्हामध्ये चांगले तापवून घेतलेले आहेत, अर्धा बाउल भाजकी चणा डाळ, अर्धा बाउल शेंगदाणे, एक छोटी वाटी खोबरं त्याचे काप करून घेतलेले आहेत, 5 हिरव्या मिरच्या त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, धणा जिरं पावडर 4 चमचे, हळद, पिठी साखर 4 चमचे, मीठ, खसखस 1.5 चमचा, सफेद तीळ 1 चमचा, कढीपत्ता थोडा, लसूण 10 पाकळ्या आणि शेंगतेल। आता आपण 1 वाटी तेल गरम करून त्यामध्ये खोबरं, शेंगदाणे, मिरची हे सगळं तळून घेणार आहोत। आपण खोबरं लालसर असं तळून घेणार आहोत। प्रकारे लालसर असं खोबरं तळून घेतलेलं आहे। शेंगदाणे तळून घेणार आहोत। शेंगदाणे असे लालसर झालेले आहेत, ते आपण काढून घेत आहोत। आता लसूण चांगली लालसर करून घेणार आहोत। जे आपण 1 वाटी तेल घेतलं होतं तेच तेल आहे। त्याच तेलामध्ये आता बाकीचे फोडणीचे मसाले घालायचे आहेत। कढीपत्ता टाकत आहोत, 1 चमचा हिंग, मिरची थोडी शिजवून घेऊया। धणे आणि जिरं याची पावडर 4 चमचे, तीळ 1 चमचा, खसखस 1.5 चमचे, छोटे 2 चमचे हळद, भाजकी चणा डाळ अर्धा बाउल, पातळ पोहा चिवड्याची फोडणी तयार झालेली आहे। आपण गॅस बंद करूया आणि जे पोहे आपण तापवून घेतलेले आहेत त्यामध्ये ही फोडणी घालायची आहे। पोहे चांगल्या प्रकारे ढवळून घेऊया। यामध्ये अगोदरच खोबरं आणि शेंगदाणे तळून ठेवलेले होते, त्यामध्ये आपण पोहे टाकलेले होते आणि आता केलेली फोडणी त्यामध्ये घातलेली आहे। साखर 4 चमचे आपण पावडर करून घेतली होती ती घालत आहोत। चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे। पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊया। साखर आणि मीठ आपण शेवट एवढ्यासाठीच टाकलं की तळणीमध्ये टाकल्यानंतर साखरेचे गठ्ठे होतात किंवा मीठ व्यवस्थित लागत नाही
त्यासाठी आपण शेवट टाकलेले आहे। आता आपल्याला आवडीप्रमाणे जर चिवड्यामध्ये आपल्याला शेव आवडत असेल तर आपण शेव टाकू शकतो। त्याप्रमाणे राजगुरूला शेव टाकलेली चिवडा आवडतो म्हणून राजगुरू शेव चिवड्यामध्ये टाकत आहे। राजगुरू रेसिपी बरोबर दिवाळी फराळ बनवाल तर आपल्याला हवी असणारी चव मिळेल व आपण खुश होऊन जाल। राजगुरू रेसिपीने केलेला पातळ पोह्याचा चिवडा आपल्याला नक्की आवडेलच। तो आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।